फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? छान आहेत ना? छानच राहा. आज मी तुमच्यासाठी एक झटपट होणारी रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपीचं नाव आहे बिना अंड्याचं ऑमलेट. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. इकडे 1 वाटी मी बेसन घेतलेलं आहे. याच वाटीची पाव वाटी मी मैदा घेतलेला आहे. 1 चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. 2 मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, कोथिंबीर आणि 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. मीठ, पाणी आणि तेल. सर्वप्रथम आपण एका बाउलमध्ये बेसन घेऊ. त्याच्यामध्ये मैदा, बेकिंग पावडर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते पातळ बनवायचं आहे. थोडं थोडं घालत आहेत कारण त्याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, म्हणून थोडं थोडं घालायचं आहे. एकदम जर पाणी घातलं तर त्याच्यामध्ये गुठळ्या राहण्याची शक्यता जास्त असते. थोडं थोडं पाणी घालत राहायचं आपल्याला. बघू शकता तुम्ही हे केवढं पीठ आपलं जे आहे ते पातळ झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ आपण घालणार आहोत. बारीक चिरलेला कांदा पण ह्याच्यातच टाकायचा आहे आपल्याला. कोथिंबीर, मिरची पण ह्याच्यातच टाकून परत एक सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं हे बेटर तयार झालेलं आहे. आता आपण पॅन गरम करत ठेवूया. पॅन आपला गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकते. आता हे असं साईडने पसरवायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता त्याला कशी जाळी सुटलेली आहे मस्तपैकी. कोणाला वाटणार पण नाही हे बिना अंड्याचं ऑमलेट आहे म्हणून. तर हे आपल्याला पलटायचं आहे. काटून पण सेम तसंच दिसते. दुसरी साईड पण आपली झालेली आहे, बऱ्यापैकी झालेली आहे व्यवस्थित. काढणार आहोत. तुम्ही बघू शकतात हे बिना अंड्याचं ऑमलेट आपलं तयार आहे. आणि हे नरम पण तेवढंच झालेलं आहे, शिजलेलं पण व्यवस्थित आहे. टोमॅटो सॉस बरोबर सर्व करू शकता तुम्ही किंवा शेजवान चटणी बरोबर खाऊ शकता. आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. झटपट होणारी अशी आहे, लहान मुलांना आवडणारी अशी पण आहे. त्याच्यामुळे हे नक्कीच करून बघा. आणि आवडलं तर माझ्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये पाठवा.